एकीकडे महात्मा गांधीजींच्या जयंतीला 150 वर्ष पूर्ण झाली आहेत. संपूर्ण भारतभर गांधीजींची जयंती साजरी करण्यात येत आहे. परंतु जळगाव जिल्ह्यात याचे वेगळे दृश्य बघायला मिळाले. गांधीचे स्मरण करत सत्य, अहिंसा व शांती या तत्वांवर आधारित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे केंद्र व राज्य सरकारच्या फसव्या धोरणामुळे आर्थिक सामाजिक परिस्थिती खालावली आहे. तसेच कायदा व सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला आहे. भाजपाच्या प्रतिगामी धोरणांमुळे महात्मा गांधींनी मिळवून दिलेले स्वातंत्र्य, लोकशाही व संविधानिक सार्वभौमत्व धोक्यात आलेली आहे. तसेच प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या सूचनेनुसार जिल्हा अध्यक्ष रवींद्र पाटील, त्याचबरोबर त्यांचे सहकारी पदाधिकारी यांनी जळगावातील महात्मा गांधी उद्यानासमोर मूकधरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी मौनव्रत धारण करून या सर्व गोष्टींचा निषेध केला. महात्मा गांधीजींची 150वी जयंती सर्वीकडे साजरी केली जाते. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. परंतु जळगावमध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून एक अनोखं आंदोलन केलं जात आहे. आपण पाहू शकतो राष्ट्रवादीचे सर्व नेते या ठिकाणी आंदोलनाला बसले आहेत. कुणीही एकही शब्द बोलत नाही आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्ताधारी ज्या सरकारनं अनेक फसवे दावे केले ते कुठल्याही पद्धतीने पूर्ण केले नाही. त्याचप्रमाणे आश्वासनं आणि चांगल्या दिवसाचं स्वप्न हे केवळ दाखवलं पण ते पूर्ण मात्र केलेलं नाही आहे. त्यामुळे आज गांधीजींच्या विचारानुसार या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आंदोलनाला बसले आहेत, नेते मंडळी आंदोलनाला बसली आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात, नेमकं आज ते आंदोलन कशासाठी करत आहेत, काय सांगणार, आज आंदोलन आपलं नेमकं कसलं आहे, तर काय सांगणार आपण आंदोलन. अगदी खरंय, गांधीजींनी जे तत्व शिकवले आहे, चुकीचं बोलू नका, त्याप्रमाणे कोणताही शब्द तोंडातनं न काढता सरकारचा जाहीर निषेध राष्ट्रवादीचे नेते जळगावमधनं करताना दिसत आहे. परंतु सरकार मात्र या आंदोलनाचं कितपत दखल घेत आहे याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितल राठोडसह अभिजित पाटील, आवाज मराठी.